GRA त्यांनीच केलेला आहे. त्याच्यामुळे तो त्यांनी त्यांच्याच सरकारवर केलेला. काल तर मी पुराव्यासहित दिलं ना, त्यामुळे आता कोण बोलू शकतो? पुरावेच दिले आहेत, कोण काढले. तर ज्या पद्धतीने आज आंदोलन होतंय भाजपचं, असं आहे की हे कंत्राटी कामगाराचं सगळं षडयंत्र मागच्या सरकारच्या काळात झालं. आणि त्यांनी जाणीवपूर्वक आमच्या सरकारला बदनाम करण्याचा जो प्रयत्न केला, त्याकरता हे आंदोलन आहे. त्यांना उघडं करण्याचा आंदोलन. विजय वडेट्टीवार असं म्हणाले की देवेंद्र फडणवीस ज्या कंत्राटी वर्तीमध्ये काही गोष्टी सिलेक्टिव्ह आहेत, त्या जाणीवपूर्वक करतात. नेमकं त्याला उत्तर द्या. ते वडेट्टीवारांनाच माहित नाही की ते काय बोलतात. पहिल्यांदा त्यांनी समजून घ्यावं, नेमका काय प्रश्न विचारायचा आहे त्यांनी ठरवावं, मग त्याच्यानंतर त्याला उत्तर देता येईल. त्यांनाच माहित नाही काय करायचं. त्यांना एकीकडे ते काय म्हणतात की आमच्या सरकारने केलं, त्यांनी तर मान्य केलं आमच्या सरकारने केलं, मला काय विचारतात? सुद्धा सरकारला विचारा. तर हिवाळी अधिवेशनचा मुद्दा जो आहे, कालावधी खूप कमी असा विरोधकांनी आरोप केलेला आहे. खरं तर नागपूर